रेल्वे सल्लागार समितीच्या वारंवार मागणीनंतर एप्रिल 2021 मध्ये धामणगावच्या रेल्वे स्टेशनवर RPFचे ठाणे मंजूर करण्यात आले. या ठाण्याचे प्रथम ठाणेदार म्हणून कनोजिया यांना नियुक्त करण्यात आले. 3 वर्षाच्या कालावधीनंतर कनोजिया यांचे वर्धा येथे स्थानांतर झाले. या अनुषंगाने त्यांचा सत्काराचा कार्यक्रम रेल्वे स्टेशनच्या प्रतीक्षालय येथे RPFचा स्टाफ, रेल्वे सल्लागार समिती, ज्येष्ठ नागरिक संघटना व सामाजिक संघटनेच्या वतीने आयोजित करण्यात आला. यावेळी कनोजिया यांचे उत्साहाने स्वागत करण्यात आले. माझा स्टाफ, कर्मचारी वर्ग, रेल्वे सल्लागार समितीचे सर्व सदस्य व आपल्यासारख्या सामाजिक, राजकीय, व्यापारी, सामाजिक संघटना यांचे सहकार्य हे माझ्यासाठी प्रेरणादायी ठरले आणि त्यामुळेच मी आव्हान पेलू शकलो, असे प्रतिपादन धामणगाव रेल्वे स्टेशनचे RPFचे ठाणेदार छेदीलाल कनोजिया यांनी व्यक्त केले. या प्रसंगी मंचावर सत्कार मूर्ती छेदीलाल कनोजिया सह स्टेशन अधीक्षक मुदलियार, रेल्वे सल्लागार समितीचे सदस्य कमल छांगाणी आणि अर्चना राऊत उपस्थित होते. सत्कार समारंभाचे आपले अध्यक्षीय भाषणात मुदलियार यांनी कनोजिया यांचा माझे खास मित्र व सहकार्य करणारा अधिकारी म्हणून विशेष उल्लेख केले. RPF स्टाफच्या वतीने HL मीना, गजानन जाधव, उमेश धुराटे, अनिस खान सह रेल्वे विभागाचे खेडेकर विक्रम शेखावत यांनी सुद्धा आपले मनोगत व्यक्त केले. ज्येष्ठ नागरिक संघटनेच्या वतीने लक्ष्मीनारायण चांडक, संपादक अशोक मुंदडा व नितीन कनोजिया, मुकुंद रंगारी यांनी सुद्धा विचार व्यक्त केलेत. कार्यक्रमाला RPFचे HL मीना, रमेश वाघमारे, गजानन जाधव, SM गजभिये, अरुण घोडके, संजय खंडारे, M मुरुमकार, संजय बोरुडे, अनिस खान, अमर वानखडे, सुरेश लोया, हरी भुतडा, दिलीप भंडारी यासह असंख्य अधिकारी प्रामुख्याने उपस्थित होते. संचालन HL मीना व आभार गजानन जाधव यांनी मानले. बोधिसत्व काळे, विदर्भ न्यूज, धामणगाव रेल्वे.